व्हिडिओ पॅलेस मूवीजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Next week, same day, same time. Okay, huh? Thank you, sir. Yeah. Mr. Goth. Sir. Please come in. Me, Dr. Vinayak Rajguru. Tushar Goth. Please come in. Yeah. Come in. आमचं हे क्लिनिक जरा जुन्या पद्धतीचं आहे. माझ्या वडिलांपासूनच आहे. आपण तिकडे बसूया. यू विल बी मोर कम्फर्टेबल. श्योर. या. हॅव अ सीट. बसा. काय चहा कॉफी काय घेणं? नाही, थँक्यू. पाणी? नंतर बोलू. रिलॅक्स, जस्ट रिलॅक्स. मिस्टर खोत, कॅन आय कॉल यू तुषार? ऑफकोर्स डॉक्टर, येस. वेल तुषार, हाऊ कॅन आय हेल्प यू? डॉक्टर, मला भास होत आहेत, म्हणजे
कोणीतरी सतत अवतीभोवती आहे असं वाटायला लागतं. खरं तर कोणी नसतं, पण तसं सारखं वाटत राहतं आणि त्यामुळे मी अस्वस्थ होतो. आपण अगदी पहिल्यापासून सुरुवात करायची. एक मिनिट, ऑफ करतो. डिस्टर्बन्स नको कोणाचा. सांग. ओके डॉक्टर, मी जवळजवळ 3-3.5 वर्षांनंतर भारतात परत आलोय. मी अमेरिकेतल्या एका कंपनीमध्ये काम करतो ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर. वर्क स्टडी आणि मोशन इकॉनॉमिक्स माझं स्पेशलायझेशन आहे. आमच्या या कंपनीला भारतातल्या कोकणामध्ये स्थायिक असलेल्या एका कंपनीचं प्रोजेक्ट आलं आणि त्यानिमित्ताने मी भारतामध्ये परत आलो काही दिवसांपूर्वी. आल्यानंतर मी आधी पुण्यामध्ये माझ्या घरी आलो. पुण्याच्या घरी? पुण्यामध्ये माझं घर आहे. कोण कोण असतं घरी? आई, वडील. वडील काय करतात? आमचा व्यवसाय आहे छोटासा. काही वय काय आहे वडिलांचं? 60 आणि तरीही वडील व्यवसायाकडे लक्ष देतात? नाही म्हणजे तू लक्ष देत नाहीस व्यवसायाकडे? डॉक्टर, खरं सांगायचं तर माझ्या वडिलांशी माझं फारसं पटत नाही. पटत नाही म्हणजे ते जरासे वेगळे आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की ते या जगात नसलेल्या व्यक्तींशी संपर्क साधू शकतात, बोलू शकतात वगैरे वगैरे. माझा या गोष्टींवरती कधीही विश्वास नव्हता लहानपणापासून. हे एक सगळं थोतांड वाटत आलंय मला. इव्हन शाळा कॉलेजमध्ये देखील मुलं मला खूप चिडवायची यावरून. डॉक्टर, मी खरं तर या सगळ्याला कंटाळूनच अमेरिकेला जायचं ठरवलं, पण तिकडे जाताना सुद्धा देखील मी त्यांच्या पैशांची मदत घेतली नाही. आणि तुझी आई? आई, आईला देखील हे सगळं कसं चालतं कोणाच ठोक. आय डोंट नो हाऊ शी टॉलरेट्स. नाही, दॅट्स ओके. इज शी अ हाऊसवाईफ? नाही, ती एक इन्स्टिट्यूट चालवते, म्हणजे मानसिक रुग्ण, अनाथ मुलं, अपंग मुलं वगैरे वगैरे मुलांसाठी. इथल्या मुलांना त्यांनी खूपच आपलंसं करून घेतलं. मला देखील जायला आवडतं तिकडे. मी जातो अधून मधून. दॅट्स नाईस. तुषार, तू म्हणालास की तू कोकणात जाण्यासाठी आला होतास. मग मी हो 2 दिवस इथे राहून मग कोकणात गेलो फॅक्टरीच्या कामासाठी. आमच्या घरामध्येच राहिलो गावातल्या. मला वाटतं मी त्या घरात राहायला नको होतं, कारण तिथूनच सगळी सुरुवात झाली बहुधा. माझी इच्छाही नव्हती त्या घरात राहायची, पण बाबा म्हणाले, त्यामुळे मी बाबांचं ऐकायला नको होतं. अरे, आपलंच तर घर आहे. जुनं आहे पण भक्कम आहे. तुझ्या आजोबांनी बांधलेलं. खूप मान होता त्यांना गावात. आणि आता तू जाणारच आहेस तिकडे, तर तिथेच राहा ना. हो, मी जाईन ना घरी, तिकडे गेलो की. आमच्यानंतर सगळं तुझंच आहे. मला काय त्या घराकडे लक्ष द्यायला वेळ झाला नाही. म्हणजे आता मी जे करू शकलो नाही ते तू. मी जाणार आहे तेव्हा नक्की पाहिन ते. सकाळी किती वाजता निघायचं ठरवलंयस? 5 वाजता. पहाट 5:35 6:35 नंतर निघ. नाही बाबा, मला फॅक्टरी बंद व्हायच्या तिथे पोहोचणं आवश्यक आहे. पॅकिंग. हे बघ, गाडी जरा सावकाश चालव. आणि स्वतःला जपून राहा.
झाली का रे तयारी? जपून जा. तुम्ही कशाला इतक्या लवकर उठलात? आपल्या गावातल्या घराची चावी रघुनाथरावांकडे आहे, त्यांना फोन कर. अरे हे तुला कुठे मिळालं? ए काल त्या आमच्या इन्स्टिट्यूट मध्ये गिफ्ट मिळालं ना, त्यातलं आहे ते. छान आहे ना? चला मी जातो. जातो नाही, आपल्यात येतो म्हणतात. पोचल्यानंतर फोन करतो. येतो. खोत साहेब. हो. मी चौधरी. हो हॅलो. नाही भाऊजींनी कळलंच होतं तुमच्या येण्याबद्दल, तुमचीच वाट बघत होते. आय एम सॉरी भाऊजी, म्हणजे कळलं नाही मला. फॅक्टरीचं मालक चव्हाण साहेब. अच्छा. अरे हो, तुम्हाला काहीच कल्पना नसेल पण माझी सख्खी बहीण त्यांना दिली म्हणून भाऊजी. ते तिकडे अमेरिकेत स्थायिक, त्यामुळे फॅक्टरीची सगळी जबाबदारी माझ्याकडेच असते. अच्छा. थकला असाल नाही तुम्ही? काहीतरी चहा कॉफी घेऊया, मग फॅक्टरी दाखवतो तुम्हाला. जरूर चला. मशीन्सची सर्व्हिसिंग अगदी वेळेवर झाली आहेत. मी पाहिलं, कंडिशन उत्तम आहे मशीन्सची. कळत नाही का प्रोडक्शन इतकं कमी व्हावं. तेच म्हणतो मी, मशीन्सची कंडिशन चांगली आहे. मी भाऊजींना तेच समजवायचा प्रयत्न करतोय. आमची माणसं आणि आम्ही 100% प्रयत्न करतोय, पण यु नो भाऊजी, का त्यांना असं वाटतं की ह्याच्यापेक्षा जास्त प्रोडक्शन येईल काय कळत नाही बाबा. नाही चौधरी साहेब, मी अमेरिकेहून निघायच्या आधी चव्हाण साहेबांची आणि माझी अगदी डिटेलमध्ये मीटिंग झाली. फॅक्टरीची जी काही प्रिव्हियस रेकॉर्ड्स त्यांनी मला दाखवली आहेत, त्याच्यावरनं प्रोडक्शन नक्की जास्त असायला हवं असं माझं मत आहे. एनिवे, इन्व्हेस्टिगेशन आणि रेकमेंडेशनची संपूर्ण जबाबदारी त्यांनी आमच्या कंपनीला दिली आहे, त्यामुळे हेन्सफोर्थ इट इज माय रिस्पॉन्सिबिलिटी. मुद्दामच जरा सीझन सुरू व्हायच्या आधी आलो आहे, असेन बरेच दिवस, तेव्हा पाहूया काय काय होतं. ठीक आहे, आता आलाच आहात तुम्ही तर पहा सगळ्या कंडिशन्स, बघा रिपोर्ट्स. मुख्य म्हणजे आमच्या गावात आराम करा. हां छान आहे आमचं गाव. बाय द वे, आपल्या कंपनीचं गेस्ट हाऊस आणि रूम तुमच्याकरता तयार. नाही ओ सॉरी, मी सांगायचं विसरलो, मी आमच्याच घरी राहीन. तुमच्या घरी म्हणजे? हो, आम्ही मूळ याच गावचे.
वरची खोतांची वाडी म्हणतात ती आमची. त्यावरनं आठवलं मला जरा रघुनाथराव परचुरेंना फोन करायचा होता. रघुनाथराव परचुरे? हे कसं काय तुमच्या ओळखीचे? त्यांचे वडील आणि आमचे वडील अगदी जवळचे मित्र. आमचं घर वाडी वगैरे सगळं रघुनाथरावच मेंटेन करतात. आमच्या घराची किल्ली सुद्धा त्यांच्याकडेच आहे, त्यामुळे मला आधी जरा तिकडे जायला लागेल. अच्छा, नाही आमची अन्नमन्न भेट होते ना त्यांच्याशी. आमच्या भाऊजींचे जवळचे मित्र आहेत ते खूप. म्हणजे काय की कंपनीच्या बोर्डाचे लोकल मेंबर आहेत ना ते. चांगला आहे माणूस. मी फोन प्लीज. सिग्नल्स नाही तिकडे. इकडे कुठचे आले मोबाईल्स? हॅलो, रघुनाथराव आहेत का? मला जरा रघुनाथरावांना भेटायचं होतं. या खोत साहेब. इकडे इकडे वर. हा थांबा. आलो. हो बाबू, खुर्ची आण रे बाबा. या खोत साहेब. हाय. मला वाटलं पत्ता चुकलो की काय. वकिलाचं घर वाटत नाही. अच्छा, तुम्ही याच्यामुळे म्हणताय. कोल्ड्रिंकचा बिझनेस आहे माझा. या प्लीज. काय आपण आमचं घर बघूया का आधी? तुम्ही माझ्याकडे पहिल्यांदा येत आहे, काहीतरी मेहमान नवाजी करू द्या. एक एक प्याला हो जाय. आत्ता कोल्ड्रिंक्सचा प्रभू. हा, कोल्ड्रिंक जीव नाही. या, हे आपलं घर. तुम्ही पहिल्यांदाच येतो ना कोकणात? हा, लोकांची गावाकडे प्रॉपर्टी असते, शहराकडे गेल्यावर लोक येत नाहीत, येणं होत नाही म्हणजे. बरं, मी काय म्हणतो तुम्हाला, आपण घर आधी बघण्याच्या आधी तुम्हाला वाडी दाखवतो. अंधार पडायचा. चल या. हाय, आता आपल्याला थोडी डागडुजी करावी लागेल, पण काय लाकूड तसं मजबूत आहे की काही काही बदलावं लागतील आपल्याला. हा हा जो पट्टा आहे आज फक्त भरलावं लागेल. चला बाग दाखवतो. ही बघितलीत का फणसाची? फणस बघा कसा लागलाय. हा, सुपारीच्या झाडांचं थोडं काहीतरी करायला पाहिजे बाबा. खत पाणी जरा बरोबर नाही आहे ते. सुपारी येईल पण इकडून. हा, हे बघा, ही आपली विहीर 1880 साली नानांनी बांधली. आपले नाना, तुमचे पंजोबा. चला. या, इथे ही केळीची झाडं लावले ती. पाणी नाही आहे फारसं. हा, ते ऐकलं असेल उन्हाळ्यामुळे. वाढेल वाढेल. या चल. ही खेळ अलीकडेच लावली. हाय, वाटते बरी येईल. झाड तर बरं झालंय, फळ पण बरं यावं. बघू जरा. आपण आता चिकूची बाग बघायची. हा नाही, मी असं म्हणतो आपण आधी आपलं घर बघू की. या चल, घर बघू या आधी. सावकाश या. वेलकम वेलकम. हे सगळं खूप छान आहे आणि घराची कंडिशन सुद्धा बरी आहे. मग वेळच्या वेळेला डागडुजी करत होतो मी. मला सांगा, तुम्ही माझ्या आईबाबांना हे घर विकण्याचा का सल्ला देत आहे मग? अहो, माझ्या माझे हजार व्याप आहेत. म्हणजे माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, माझा कोल्ड्रिंकचा बिझनेस आहे, माझी डेअरी आहे, 15-20 गावात डंपर आहेत. आता या सगळ्या गोष्टीतून या घराकडे पाहायला वेळ नको का मिळायला?
नामदेव होता तेव्हाची गोष्ट वेगळी हो, आता त्याच्यासारखा माणूस शोधून सुद्धा मिळणार नाही. एक खासगी प्रश्न विचारू का रघुनाथराव? खासगी? हा नाही म्हणजे एवढ्या सगळ्या उद्योगांमध्ये तुम्हाला वकिली करायला वेळ कधी मिळतो? ही कसली वकिली आहे, मी आपला नावापुरता वकील आहे. आणि गावात लोकांकडे पैसे कुठे आहे वकिलाची फी द्यायला? तुम्ही खासगी प्रश्न विचारलात, आता मी तुम्हाला खासगी माहिती देतो. मी घोकमपट्टी केलेला वकील आहे हो, मी काय फार हुशार विचार नाही. मी या घराबद्दल बोलत होतो. काय तुम्ही तिकडे परदेशी राहणार? आई बाबा पुण्याला, इथे कोणी येणार नाही. मला असं वाटतं तुम्ही हे विकून टाकावं. मी ग्राहक शोधतो, चांगला भाव मिळेल, विकून टाका. पाहूया आपण, पण मला वाटतं या गावात असेपर्यंत मी आमच्या या घरातच राहीन. इथे? हो. पण तुम्ही तर तिथे कंपनीच्या गेस्ट हाऊसवर राहणार होते. हे काय, हे जरा अस्वच्छ आहे. मी उद्या बाबूला पाठवून साफ करून घेतो. तोपर्यंत तुम्ही चला माझ्या घरी. नाही नको, मी मला वाटतं आजची रात्र काढू शकेन इकडे. तुमच्या घरी मी नंतर कधीतरी येईन. बाबूला मात्र उद्या सकाळी नक्की पाठवा किल्ली. थँक्यू सो मच. आमचं घर, माझं गाव, या एकाच कारणामुळे हा प्रोजेक्ट घेतला मी. पण इकडे येताना काही कल्पनाच नव्हती हे जग कसं असेल याची. 3 वर्ष त्या चकचकीत दुनियेत माझी मुळं कुठेतरी हरवून बसलो होतो मी. पण ते सगळे धागे आता परत जुळतायत असं वाटतं. इथली माणसं, ही माती, झाडं, हे सगळं माझं आहे असं वाटतं. ह्या सगळ्याशी, इथल्या प्रत्येक गोष्टीशी एक वेगळंच नातं आहे असं वाटतं. का? साहेब, ओ खोत साहेब,
खोतसाहेब, ओ खोतसाहेब, झोप लागली का काल रात्री? लागली बऱ्यापैकी. बल्ब्स नाही येतो घरामध्ये अजिबात. बल्ब्स नाही आहे? हे बाबू ते बल्ब्स बघ बाबा, सगळे लाव सगळे. कालच्या जेवणाचं काय केलं? भूक नव्हती फारशी त्यामुळे. बरं, आज दुपारचं काय प्रोग्राम आहे तुमचा? काय नाही, फॅक्टरीत. बरं, मग असं करा तुम्ही आज दुपारी माझ्याकडे जेवायला या. नको, कशाला तुम्हाला उगाच त्रास. या बर. या खोत साहेब या. हो, हे काय केळीच्या पानावर वाटतंय पाहुण्यांनी जेवायला? लाज काढतं काय आमची? बदला पान बदल. नाही असू दे, या एक दोन मिनिट या. माफ करा, जरा उशीर झाला, फॅक्टरीत काम होतं बरंच. नाही, उशीराचं आम्हाला काही एवढं नाही, कारण आम्ही बाहेर जातो कधी तेव्हा वेळेवर कधी जेवायला नसतो, त्यामुळे तुम्ही उशिराच काही हे करू नका. हो, झालं की नाही? हो हो, आणते. या. करा, सुरुवात करा. हे फार आहे, एवढं जायचं नाही मला. या, जेवढं जाईल तेवढं खा, बाकीचं गुरं खातील. या, करा सर. कशाला उगाच वाया. हा, काय मग बघितलं का सगळं घर? खूपच छान आहे, मला फारच आवडलं इकडे. आणि आज स्वच्छतेसाठी तुम्ही तो माणूस पाठवून दिला ते फारच बरं झालं. काय त्याचं नाव? बाबू. बाबू, बाबू त्यांनी आतापर्यंत तुमचं घर टापटीप केलं असेल मी इथे बसून सांगतो. माणसं चांगली मिळतात मला नेहमी, नशिबवाने मी त्या बाबतीत. घरी कोण कोण असतं बाकी, मुलं बाळ वगैरे? दोन मुलं आहेत मला. अच्छा. इथं नसतात, शहराकडे असत. तुम्हाला किती मुलं बाळ? माझं लग्न व्हायचं अजून. तुम्हाला मी लग्नाबद्दल नाही विचारलं, मुलं बाळ किती येत असं विचारलं. बरं, तुमच्या मिसेस हे कोण वाटले तुम्हाला? किती वेळा सांगितलं तुम्हाला नीट नेट करा, आज जा. यांना मोलकण वाटलं तुम्ही? नाही सांगा, तुम्ही ओळख करून दिले नाहीत ना म्हणून मला कळलं नाही. आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. रघुनाथराव कुणालाही महत्व देत नाहीत आणि त्यांच्या इतकं महत्व गावात कुणालाही नाही. काय करत नाहीत ते, म्हणजे वकील आहेत पण वकिली सोडली आहे. त्यांचा कोल्ड्रिंक्सचा व्यवसाय आहे, घरासमोर खानावळ आहे, ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे आणि शिवाय आमच्या फॅक्टरीच्या बोर्डावरचे लोकल मेंबर आहेत. माझ्याशी अतिशय चांगले वागतात, खूप प्रेमानं बोलतात, पण त्यांच्याशी बोलत असताना नकळत एक दडपण जाणवत राहतं सारखं. फॅक्टरीची देखील खूप आस्थेनं चौकशी करतात. आणि तुमचं घर? घर या अशा घराची मी कल्पनाच केली नव्हती, माझ्या विश्वाच्या बाहेरच होत सगळं. प्रचंड इमारत, जितकी मोठी तितकी जुनी, आंब्याची झाड, वाडी. मी जेव्हा पहिल्यांदा हे सगळं पाहिलं तेव्हा मला वाटलं की हे सगळं मला बोलावत आहे, गेले कित्येक वर्ष माझी वाट पाहत आहे. त्या कल्पनेमुळे मला झोप लागायची नाही.
आहे का घरात? हॅलो बाबाला ओरडा ऐकू आला म्हणून मी आलोय. काही मदत हवी आहे का? कोण आहे? मी इथे समोरच्या घरामध्ये राहतो. मला ओरडणं ऐकू आलं म्हणून मी आलोय. काही प्रॉब्लेम आहे का? काही मदत हवी आहे? मला किंकाळी ऐकू आली म्हणून मी आलो. काही अडचण आहे का? जा. तुम्हाला काही मदत हवी असेल तर सांगा जरूर. जा तुम्ही. तुम्ही संकोच करू नका. काय जा म्हटलं ना मी. कोणी नव्हतं खात्री आहे म्हणजे. पण माळ्यावर कोणीतरी मला असल्यासारखं वाटलं हे मात्र नक्की 100%. नाही घराबाहेर माझा पाठलाग होऊ शकतो हे ठीक आहे. पण घरात कोणीतरी वावरतंय असं मला का वाटावं? मला फार अस्वस्थ वाटलं त्या विचाराने. आणि ती मुलगी देखील किती विचित्र वागली माझ्याशी. मला वाटलं की ती काहीतरी लपवती आहे. मी ठरवलं की जर ती परत भेटली तर तिला या संदर्भात विचारायचं.
एक्सक्यूज मी. हे बघा, मी काल किंचाळले नव्हते. ठीक आहे, क्षणभर मान्य करूया की मला काल भास झाला. पण तुम्ही काल अस्वस्थ होतात हे तर खरं. युअर इन ट्रबल, वॉजंट दॅट सो? बा, माझं नाव तुषार खोत. वरच्या बाजूला जे खोतांचं घर आहे ते आमचं. मी एका अमेरिकन कंपनीमध्ये काम करतो आणि गावामध्ये जी फॅक्टरी आहे त्याच्या कामासाठी सध्या मी इथे आलो आहे. काल मी येऊन तुम्हाला त्रास दिला, आय एम सॉरी. पण त्यामागे माझा कुठलाही वाईट हेतू नव्हता. आय जस्ट मेंट टू हेल्प यू. आणि तरीही मला तुम्ही माफ करा. आय एम सॉरी. सगळं टेस्टिंग मी परत सुरू केलं. पुन्हा एकदा सगळं चेक करायला लागलं. आपल्याकडूनच काही चुकत नाही आहे ना याची खात्री करून घेत होतो मी. हॅलो. हॅलो, गुड इव्हिनिंग खोत साहेब. रघुनाथराव नमस्कार. काय तुमचा पत्ता काय? समुद्रावरच्या फेऱ्या वाढलेल्या दिसतात तुमच्या. नाही, वरते जाऊ द्या. तुम्ही 2 दिवस घरी येऊन जाते असं कळलं. हो, येऊन गेलो मी परवा. आय एम सॉरी, मलाही रात्री यायला उशीर होत होता. तालुक्याला केसेस चालल्या होत्या, तुम्हाला फोन नाही करू शकलो. काही अर्जंट? नाही हो, काही नाही. प्रोडक्शनच्या संदर्भात माझं इन्व्हेस्टिगेशन चालूच आहे. हा हा, त्याच्यामध्ये काही फारसं हाताला लागत नाही आहे. हां, नाही त्या संदर्भात मी चव्हाण साहेबांना निरोप पाठवणारच होतो, परंतु म्हटलं तुम्ही बोर्डाचे लोकल मेंबर आहात फॅक्टरीच्या, तर तुम्हाला अधिकार व्हावं. नाही, मलाही तेच वाटत होतं की दुसऱ्या डिपार्टमेंट्सच्या फाईल्सही चेक कराव्यात, परंतु मी या की दुपारी उद्या जेवायला, मग सविस्तर बोलू आपण. कळवतो मी, कळवतो. ठेवू मग. हो, ओके, थँक्यू. चौधरी साहेब. हा बोला. माझ्या कामाच्या संदर्भात मला कदाचित डिस्पॅचच्या फाईल्स आणि बिलिंगच्या फाईल्स सुद्धा पाहाव्या लागतील असं वाटतंय. डिस्पॅच आणि बिलिंग? हो. नाही, पण भाऊजींशी माझं ज्या पद्धतीने बोलणं झालंय त्यावरून तुम्हाला फक्त प्रॉडक्शनच्या संदर्भातच पेपर लागतील असं ते म्हणाले. नाही, बरोबर आहे, परंतु मला माझ्याच कामासाठी इतर डिपार्टमेंट्सच्या फाईल देखील बघाव्या लागतील असं वाटतं. नाही, बरोबर आहे, पण म्हणजे भाऊजी, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की त्यासाठी मला चव्हाण साहेबांची परवानगी लागेल? नाही, म्हणजे हो. ठीक आहे. मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. माझं नाव जान्हवी पानसे. खरं तर मी तुमची माफी मागायला आले होते. आय एम सॉरी. आणखी एक, यापुढे तुम्हाला कधीही काही ऐकू आलं, कृपा करून
येण्याची तसदी घेऊ नका. फॅक्टरीच्या सगळ्या फाईल्स घेऊन मी घरी आलो. 2 दिवस सगळे पेपर्स पुन्हा पुन्हा तपासून पाहिले. ही गडबड फॅक्टरीच्या रुटीनमधली नव्हती. पण मग प्रोडक्शनमध्येही काही प्रॉब्लेम नव्हता. अरे काय खोतसाहेब, आम्ही तुमच्याकडे येतून तुम्ही बाहेर निघालेलं दिसताय. नाही, आज फॅक्टरीतलं काम लवकर संपलं म्हटलं जरा फेरफटका मारावा. ओहो, फॅक्टरीचं कामकाज कसं चाललंय? चाललंय, बरं चाललंय. त्या डिस्पॅच बद्दल काय केलं तुम्ही? आजच मी बोललो चौधरीशी त्याविषयी, पण त्याचं असं म्हणणं आहे की त्या फाईल्स जर मला बघायच्या असतील तर चव्हाण साहेबांची परवानगी लागेल. असं म्हणालं तर मी आज रात्री फोन करतो चव्हाण साहेबांना. बर, मी फॅक्टरीचं जाऊ द्या. मी कशासाठी आलो होतो? हां, हे घराबद्दल काय विचार केलाय तुम्ही? खरं सांगायचं तर अजूनही तसं काही केलं नाही आपण. काय असं करताय खोत साहेब तुम्ही? हां, आपल्या घरासाठी चांगलं ग्राहक आणलेलं आहे मी. मी तुम्हाला काय साहेब एवढं पोटतिडकीने बोलतोय, माझ्याकडे लक्ष द्या की जरा. I'm sorry. घरासाठी चांगलं ग्राहक आणलेलं आहे. हां, भाव चांगला मिळेल. मी याकडेही लक्ष द्या जरा. मी करतो, जरूर विचार करतो. चलतो. तुम्ही 2 दिवस गावात नव्हतात वाटत का? नाही, बीच वरती दिसला नाहीत म्हणून विचारलं. नाही, मी रोज नाही जात. मी जॉगिंगला जातो म्हणून जर तुम्ही तिथे येत नसाल तर तसं सांगा, मी उद्यापासून येत नाही जॉगिंगला. आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती. तुम्ही फार कमी वेळेला चांगल्या दिसता, कारण फार कमी वेळेला तुम्ही हसता. फारच नवीन होतं डॉक्टर. मी रघुनाथ राव आणि चौधरीला कधी साधं बोलताना देखील पाहिलं नव्हतं आणि त्या दिवशी ते चक्क भांडत होते. Thank you.
चौधरी काय झालं? कुठे गेला? नाही, तुम्ही रघुनाथरावांशी भांडत का होतात? भांडण? तुम्हाला इकडनं ते भांडण वाटलं? नाही हो, बोलत होतो आम्ही नुसते. नाही पण आणि तुम्ही काय करताय एवढ्या रात्री? काय नाही, जरा काम चाललं होतं. हो हो, बरोबर. चला. अच्छा, चौधरी नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवत होता, म्हणजे फक्त फॅक्टरी बद्दल नाही इतर सुद्धा. ना, चौधरी बद्दल काही माहिती काढायची, म्हणजे मी सगळी मशिनरी बघितली आहे, प्रोडक्टिव्हिटी चेक केली आहे, सप्लाय तपासलाय, पण कुठेच काही सापडत नाही आहे. कधी कधी या कामाचा अगदी वैताग येतो. छा, आणि त्यात घरी यायचं, स्वतःच स्वयंपाक करायचा आणि जेवायचं. मला सवय नाही आहे अमेरिकेत तिकडे नुसता टीन फोडायचा आणि खायचं. कधी कधी वाटायचं की रघुनाथरावांकडे जावं आणि वहिनीनं सांगावं की जेवायला वाढा. पण डॉक्टर, या सगळ्या भानगडीत मी माझी फोटोग्राफी मात्र सोडलेली नाही सीजन मध्ये. आंबा साहेब, बोलावलं मला. हा साळवी, काल आपण जो 240-51 चा लॉट पाठवला त्या आणि या लॉट मध्ये बरेच सिरियल नंबर रिपीट आहेत, असं कसं काय? मला माहित नाही साहेब. साळवी, स्टॉक तुम्ही चौधरी साहेबांना बोलवा जरा प्लीज. अच्छा, ओके, थँक्यू. साहेब, बोलावलं मला. चौधरी, आपण काल जो लॉट पाठवला त्या आणि आजच्या लॉट मध्ये बरेच सिरियल नंबर रिपीट आहेत. अच्छा, नाही तुम्हाला सांगतो, काहीतरी नंबरिंग मशीन मध्ये प्रॉब्लेम झालेला असणार. मी बघतो काय ते. मागे पण एकदा झालं होतं असं, बघतो आणि सांगतो तुम्हाला. एक मिनिट, हे असं आधी एकदा झालं? हा, म्हणजे फार नाही, एखाद दुसरा, पण काही मेजर नसणार. मी इन्क्वायरी करतो आणि लगेच सांगतो तुम्हाला. चौधरी, हे जर असं सारखं होत असेल तर इट्स अ सिरियस मॅटर. या डेफिनेटली, पण आय एम शुअर काही मेजर नसणार. मी लगेच इन्क्वायरी करून सांगतो. तेच म्हणलो की पेशंट्स कंडिशन चांगली आहे.
यापुढे तुम्हाला कधीही काही ऐकू आले काही कृपा करून येण्याची तसदी घ्या. आज रात्री फोन सॉरी भाऊजी म्हणजे कळलं नाही. यापुढे तुम्हाला कधीही काही ऐकू आले काही कृपा करून येण्याची तसदी घ्या. डॉक्टर हे सगळं काय आहे? डिप्रेशन आहे का मेंटल डिसऑर्डर आहे का स्किझोफ्रेनिया आहे का फोबिया आहे? तुझं वाचन चांगलं आहे तुषार, म्हणून तुला सगळ्या टर्मिनॉलॉजीज माहिती आहेत. पण काय आहे हे, तुझं वाचन अर्धवट आहे त्यामुळे जास्त धोकादायक आहे. असं असं गोष्टी वाचून कोणताही निष्कर्ष काढता येत नाही. नाही पण डॉक्टर मला तो माणूस दिसतोय. तर किती वेळ पाहिलंस तू त्या माणसाला? एक मिनिटभर? नाही म्हणजे त्याही पेक्षा कमी. कम ऑन टेल मी, किती 50 सेकंद पाहिलंस? 40, 20, 10 किती? बस एखादा क्षणा होता. आणि तरीही तुझी खात्री पटली की तो माणूस तिकडे होता आणि तो तुला दिसला? मी तेच म्हणतो डॉक्टर, तो माणूस मला दिसला आणि दुसऱ्या क्षणी तो तिथे नव्हता, याचा अर्थ मला भास होतोय. तर मग हा भास मला का होतोय? तुझ्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झाली आणि त्या भीतीला तू एक चेहरा दिलास आणि तो चेहरा तुला वारंवार दिसतो. दीज आर द फॅक्ट्स आणि तुलाच ते फेस करायला हवेत. तुझे प्रॉब्लेम्स तुला सॉल्व्ह करायला हवेत. आपण एक उदाहरण घेऊ. तुझ्याच आयुष्यातलं, तुझं आणि तुझ्या वडिलांचं पटत नव्हतं, पण त्या परिस्थितीला सामोरं न जाता तू काय केलंस? तू अमेरिकेला निघून गेलास. यू डिड नॉट फेस इट. आताही तुझ्यासमोर एक परिस्थिती आहे, आताही तुझ्यासमोर एक प्रॉब्लेम आहे आणि आताही तू तो प्रॉब्लेम फेस करत नाहीयेस. हे सगळं सोडून तू इथे निघून आलास. आपण एक काम करू, पुन्हा जर तुला तो माणूस दिसला तर घाबरू नकोस. Face him. Say hello to him. त्याला म्हणव की आय एम तुषार खोत. आपण कोण? बघ काय म्हणतोय ते. कदाचित तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. नमस्कार चौधरी सर. नमस्कार. अरे खोत साहेब काय अचानक 2 दिवस पुढे गेलात? नाही निरोप मिळाला तुमचा काही अर्जंट? हा जरा एक महत्वाचं काम निघालं. अच्छा. बरं, मी माझ्या कामाचा पहिला रिपोर्ट तयार केलाय, चव्हाण साहेबांना पाठवला अमेरिकेला. त्याची कॉपी मी चव्हाण साहेबांना सुद्धा पाठवतोय, जरा वाचून घ्या आणि त्याच्यावर सही पण लागेल तुमची. त्यामध्ये मी सिरियल नंबर्सच्या डुप्लिकेशन बद्दल जरा डिटेलमध्ये लिहिलंय, तेही प्लीज वाचून घ्या. हो मी काय म्हणतो ते काही फार सिरियस नाही आहे. म्हणजे काय की हे नंबरिंग मशीन असतात ना, त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि 2-5-10 डबे इकडे तिकडे होतात. ते 2-5-10 डबे नव्हते चौधरी साहेब, जास्त डबे होते. आणि मी मशीन परत एकदा चेक केलंय, ती मशीनची चूक असेल असं मला वाटत नाही. हो आय नो, पण ते जरा वाचून सही करा प्लीज. ठीक आहे, मग मी आधी वाचून तर ठेवतो. थँक्स. रघुनाथराव. अरे भाऊजी या ना या, पण हे नाही आहेत, बाहेर गेले. कुठे गेले? मला सांगून जातात होय. बरं मग मी येतो ना. भाऊजी तुम्हाला पाणी सुद्धा विचारलं नाही म्हणून खडसावतील मला. मी हे बसा, तुम्ही पाणी घेऊन येते. नाही वहिनी राव. किती वेळ लागेल काही म्हणाले आहेत का? भाऊजी भाऊजी
तुम्हाला आणि यांना बोलताना ऐकलं काय म्हणजे कसं सांगू तुम्ही ऐका यांचं नका ना दिला गो त्या मुलीच्या म्हणजे आता सगळं सांगत बसत नाही पण एवढंच सांगते गावातल्या कोणीही संबंध ठेवलेला नाही तिच्याशी वाईटच टाकलंय म्हणा ना भाऊजी मी तुम्हाला हे सगळं सांगितलं हे त्यांना सांगू नका हा बाबू अरे जीप मधली पोती काढून घे बाबा चल लवकर अरे तुषार साहेब तुम्ही फॅक्टरीतून डायरेक्ट आला वाटतं आधी माहित असत तर बाहेरची कामं सोडली असती आम्ही बसा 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 बोला काही महत्वाचं हो महत्वाचंच पाणी जरा पाणी घ्या लवकर हो आणतच होते फॅक्टरी बद्दल बोलायचं होत बर फॅक्टरीत काय चाललंय कोण सगळं करतंय माझा पाठलाग चौधरी तुम्हाला कसं कळलं गावातल्या प्रत्येक गोष्टीची खबर असते आम्हाला तिला माहिती आहे मला माहीत असतं सगळं काय ग तर चौधरी आम्ही तुमची मदत करू पण तुम्हालाही त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणजे चौधरीला पकडू आपण त्याची प्रत्येक कारस्थानं पुढे आणू पण त्यासाठी पुरावे लागणार आणि ते तुम्ही मिळवायचे मग तुम्ही बघा आमचा कायदा आणि आम्ही मी कसे काय पुरावे गोळा करणार तुम्ही शिकली सवरलेली माणसं प्रत्येक डीलचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आय मीन तुमच्या फॅक्टरीत असणार नाही पण त्या फाईल्स माझ्या कामाच्या अखत्यारीत येत नाहीत त्या मिळवण्याचे मार्ग वेगळे असू शकतात मला चव्हाण साहेबांशी बोलायला लागेल चौधरी मला फॅक्टरीशी संबंधित इतर फाईल्स तपासायला का नाही मिळत आहेत अहो काय बोलताय तुम्ही तुषार साहेब तुम्हाला सगळ्या फाईल्स दिल्या मी मी डिस्पॅचशी संबंधित इतर फाईल्स म्हणतोय ट्रान्सपोर्ट वगैरे हे बघा तुम्ही चव्हाण साहेबांकडनं ज्या फाईल्सची परवानगी तुम्ही मागितली त्या फाईल्स तुम्हाला मी दाखवली आता तुम्हाला जर का वेगळ्या फाईल्स हव्या असतील तर वेगळी परवानगी नको का घ्यायला तुमचं असं म्हणणं आहे की त्यासाठी मी चव्हाण साहेबांना पुन्हा एकदा फोन करावा ऑफकोर्स माझं काही चुकतंय का I'm just doing my job, isn't it? Of course you are. हॅलो काय झालंय तुम्हाला का कुठे काय काही नाही मग लाटांवर राग कसला काढताय कुठल्याच प्रश्नांची उत्तरं सापडेनात म्हणून त्याच्यावर राग काढला वाटलं निदान तो तरी येईल मदतीला नाही येत तू आपलं सगळं ऐकून घेतो पण पोटातच ठेव काही प्रश्नांची उत्तर आपण जर आपल्या आपल्या मित्रांबरोबर शोधली तर ती लवकर सापडतात पण जर एखाद्यानं ठरवलं की प्रश्न पोटातच दडपून ठेवायचे तर कोणी काहीच करू शकत नाही का प्रश्नही आपलेच त्याचा त्रासही आपला आणि उत्तरही आपलीच हे बा जर तुम्ही मला काही सांगितलं तर मी तुम्हाला मदत करू शकेन
नाही समजणार तुम्हाला का? माझ्या आयुष्यात काय चाललंय हे माझ्याशिवाय कुणालाच कळणार नाही. जान्हवी, आज फॅक्टरीतून डायरेक्ट समुद्रावर गेलेलं दिसत. तुम्ही यावेळेला इकडे कसे काय? काही महत्वाचं काम दिसत? म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही. मला कळलं नाही. हा, आज फॅक्टरीत काहीतरी गडबड होणार आहे अशी खबर आहे आम्हाला. चौधरी, तो काहीतरी गडबड करणार आहे. तुमच्या फॅक्टरीच्या फाईल जाळणार आहे. म्हणजे असं होईल असं नाही. बघा, चलो गे. Oh.
रघुनाथराव रघुनाथराव काय झालं काय रघुनाथराव कुठे आहेत ते गावाला गेले तू उद्या सकाळीच येणार आहेत पण तुम्हाला काय झालं मी एक फोन करू का हो मी पाणी आणते ना तुमच्यासाठी प्रयत्न केला तो कुठे करतो काय हा काय बोलताय काय भाऊजी का अहो 2 महिन्यापूर्वीच तो वारला हा माणूस जिवंत नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे होय हो अजून उजाडत नाही ग नाही ग अजून उजाडत अंगणी दाटून जिथवर
हा अभिजित कोण आहे? म्हणजे हा माणूस गेले कित्येक दिवस माझा पाठलाग करतोय. काल मला विहिरीत ढकलण्याचा प्रयत्न झाला आणि माझा असा अंदाज आहे की तो त्याच्याच माणसाने केला. या माणसाला मी तुमच्या घरात येताना पाहिलाय. कोण आहे हा? म्हणजे तो तुम्हालाही दिसतो? मलाही दिसतो. म्हणजे अभिजित 2 महिन्यांपूर्वीच मिलाय. मला आज पहाटे रघुनाथ रावांच्या बायकोने देखील हेच सांगितलं. माझा असल्या भंपक गोष्टींवरती विश्वास नाहीये. तुमचा विश्वास असो वा नसो, पण अभिजित मेलाय हेच खरंय. कारण त्याचं प्रेत मी डोळ्यांनी पाहिलंय आणि तो मलाही दिसतो. आमचे वडील आमच्या लहानपणीच अचानक वारले. ह्या गोष्टीचा आईच्या मनावर खूप परिणाम झाला. 1.5 वर्ष ती आमच्या बरोबर होती, पण एक दिवस अचानक घरातून निघून गेली. गावात दूरची एक मावशी होती, थोडी शेतीवाडी होती. या दोन गोष्टींच्या आधारावर आम्ही आजपर्यंत जगत आलो. पण 1 वर्षापूर्वी मावशीचा आधारही तुटला. या सगळ्या गोष्टींची झळ मी छायाला कधीच लागू दिली नाही. तिने खूप मोठं व्हावं, खूप शिकावं, हा एकमेव हेतू माझ्या जीवनात होता. पण एक दिवस ध्यानी मनी नसताना छायाच्या आयुष्यात अभिजित आला. छाया खूप लहान आहे अजून. मला मान्य आहे की आमच्या दोघांच्या वयामध्ये बरंच अंतर आहे, त्यामुळे तुमची काळजी स्वाभाविक आहे. आणि माझं खरंच खूप प्रेम आहे तिच्यावर. तुम्ही एका मुलीच्या आयुष्याशी खेळ करताय, तेही अशा मुलीच्या आयुष्याशी की जिला या सगळ्या गोष्टींची कल्पना देखील नाही. हो, तुम्ही छायाला चुकीच्या मार्गाने नेताय. योग्य विचार करून योग्य तो निर्णय घ्या. एक दिवस मी तालुक्याहून घरी आले, पण छाया घरी नव्हती. छाया, खात्री होती की ती नक्की अभिजितला भेटायला गेली असेल. मी शोधण्यासाठी तिला बाहेर पडले. छाया, छाया, पण नाही सापडली ती मला. घरी आली.
नहीं नहीं अभिजीतला शोधायला धडक बाहेर निघाले पण नाही सापडला तो मला. मी तशीच धावत घरी आले पण छाया घरात ना गायब झाली होती. मी रात्रभर खूप शोधलं तिला. दुसऱ्या दिवशी मला कळलं की अभिजित प्रेत दरीत सापडलं. त्या दिवसापासून छायाची गायब आहे ती आजवर आलीच नाही. मी तिला खूप शोधण्याचा प्रयत्न करते पण उघडपणे शोधूही शकत नाही. अभिजितच्या मृत्यूला छाया जबाबदार आहे असं पोलिसांना वाटतंय. पण या सगळ्या गोष्टींचा मला त्रास होतोय. अभिजित मला सारखा दिसतोय खरंय पण त्याने मला कधीच काही त्रास दिलेला नाहीये. मला सारखं असं वाटतंय की त्याला काहीतरी सांगायचंय. काय सांगायचं असेल त्याला? ह्या आत्मा बित्मा गोष्टींवरती माझा कधीच विश्वास नव्हता. आणि गंमत म्हणजे माझ्या वडिलांचा हा अभ्यासाचा विषय आहे. लोक त्यांना या विषयातले तज्ज्ञ मानतात. मला कळायला लागल्यापासून मला आमच्या घरातलं वातावरण कधीच आवडलं नाही. कधीच नाही. त्या चर्चा, ती भेटायला येणारी लोक, त्या सगळ्या वस्तू, ते मंत्र, ऑलवेज हेटेड दॅट. जान्हवी, अगं मी जेव्हा इकडे यायला निघालो तेव्हा माझे वडील फार विचित्र वागले. खूप अस्वस्थ वाटत होते. मला ते हेही म्हणाले की तुला जर तिकडे काही अडचण आली तर मला बोला. ह्या सगळ्याचा काही संबंध नसेलही पण तुम्ही तुमच्या वडिलांना भेटून येता का? आय डोंट नो, दिस कुड बी जस्ट अ कोइन्सिडन्स. तुम्ही त्यांच्याशी बोलून तर बघा. पण दुसरा काही उपाय नाही आपल्याकडे. एक गोष्ट माझ्या अजूनही लक्षात आलेली नाहीये तुषार, तू त्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास कसा काय ठेवलाय? मी फक्त तिच्यावर विश्वास ठेवलाय. अरे आय नो आय कांट एक्सप्लेन ऑल दिस पण हे सगळं डोक्यात ठेवून जगणं अशक्य झालं डॉक्टर. ठीक आहे, तुला जर असं वाटत असेल की तुला तुझे वडील या बाबतीत मदत करू शकतील तर बोल त्यांच्या. काय गमत आहे ना, गेल्या कित्येक वर्षात तू तुझ्या वडिलांशी बोलला नाहीयेस आणि आज अशी एक व्यक्ती की जी तुला माहिती नाहीये. इनफॅक्ट ती व्यक्ती जिवंत आहे की नाही हे सुद्धा तुला माहिती नाहीये. त्या व्यक्तीमुळे तू तुझ्या वडिलांशी बोलणार आहेस.
बोल तू, आणि तुला काही मदत लागली तर मी आहेस. थँक्स डॉक्टर. मला तुमच्याशी बोलायचं आहे. बाबा मला तुमची मदत हवी आहे. पहाटेच निघूया आपण. तुम्ही काळजी करू नका. मी बघतो. चला, मला आजूबाजूचा परिसर दाखवा. Na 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 na
जीव अडकलाय त्याचा अन्याय झालाय. अन्याय त्याची प्रिय व्यक्ती ती तुमच्याही अत्यंत जवळची होती. हो माझी बहीण छाया. छाया शोध तिचा शोध भटकतोय. तिचा संबंध आलाय. तिचा तुझ्याशी पण संबंध आलाय. छायाचा संबंध माझ्याशी? तिचा स्पर्श तुला वस्तू तिनं दिलेली छायानं तुला दिलेली. वस्तू तिची माझ्याकडे? आठवून बघ अशी अशी एखादी काही वस्तू तुला मिळालेली गेल्या काही दिवसात. आठवून बघ ती वस्तू सतत तुझ्याजवळ असते. अगदी सतत. आत्ताही आहे. आत्ता तुला कुठे मिळाली? मी बहुधा पुण्याला आईच्या आश्रमात गेलो होतो त्यावेळेला बहुधा ही. मी कमी मॅडम. येस. अरे ये नाही ये हे बघ याच फाईल्स मागवलं होतंस ना? हो थँक्यू. आणि ही चॉकलेट्स आणली आहेत मुलांना. आता तूच देते ना चॉकलेट्स. तुमच्यासाठी खाऊ आणलेला आहे मी. हे घे. थँक्यू मॅडम. हे सगळ्यांना देणार. थँक्यू. इथल्या मुलामुलींनी मला बऱ्याच वस्तू दिल्या भेट म्हणून. छायानं तुला ती वस्तू दिली. तिचा चेहरा चित्र फोटो तुझ्या पाशी आहे. बघ जान्हवी, हे मी आश्रमात काढलेले फोटो आहेत. यात कुठे छाया आहे? हो हीच हीच छाया. जान्हवी प्लीज. मी ही छायाकडे जाते. आत्ता एवढ्या रात्री कशी? बाबांना इथं सोडून मी पण तुला आता पण इथं बसून काय करता येते ते पाहूया आधी.
इथे बसून आपण काय करू शकतो? तुम्ही बघताय ना तिची अवस्था काय झाली आहे ते? हो मान्य आहे, पण ती चांगल्या ठिकाणी आहे, विश्वास ठेव माझ्यावर, मला माहिती आहे तो आश्रम. एक मिनिट, मी डॉक्टर राजगुरूंना तिची कस्टडी घ्यायला सांगतो, ते माझ्या ओळखीचे आहेत. ही इज अ सायकियाट्रिस्ट, शी विल बी इन सेफ हँड्स, ट्रस्ट मी. हां, आणि मी आईलाही सांगतो आश्रमात फोन करायला. जान्हवी, इतक्या दुरून या क्षणी आपण दुसरं काहीही करू शकत नाही. प्लीज जान्हवी, प्लीज. मी डॉक्टर विनायक राजगुरू. सुलेखा ताईंचा तुम्हाला फोन आलाच असेल, हे माझे सगळे पेपर्स आहेत, तुम्ही तपासू शकता. मी छायाची कस्टडी घ्यायला आलोय. ओके. याच फाईल्स परत मिळवण्यासाठी तुम्ही माणसं पाठवली होतीत ना? मला माझी चूक मान्य आहे. चूक? अशा गोष्टी पुन्हा पुन्हा केल्या जातात तेव्हा त्याला चूक नाही, गुन्हा म्हणतात. मान्य मान्य आहे मला, पण मी हे एकट्याने नाही केलेलं. म्हणजे ह्याच्यामध्ये ह्याच्यात रघुनाथ रावही सामील आहेत. त्या दिवशी तुम्हाला वाटतं ते अगदी खरं आहे, आमच्या दोघांचं भांडणच चाललं होतं आणि ह्याच विषयावरून चाललं होतं. बसा बसा. चौधरी, फॅक्टरीमध्ये जे काही चाललंय ते सगळं अगदी सविस्तर आणि अत्यंत प्रामाणिकपणे मला सांगा. तुषार साहेब, भाऊजींना मी, चव्हाण साहेबांना मी नेहमीच सांगत आलो की प्रॉडक्शन अत्यंत सुरळीत चालू आहे, आणि ते खरंच होतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा चौकशीला आलात तेव्हा तुम्हाला काहीही घोळ सापडले नाहीत, पण सिरियल नंबरमध्ये जे घोळ तुम्हाला सापडले ते
चुकून केलेले नव्हते. तो प्रकार मी म्हणाल तसा मशीनचीही चूक नव्हती. तो मुद्दाम आणि वारंवार केला जाणारा प्रकार होता. पण ही कल्पना माझी नव्हती. चव्हाण साहेबांनी जेव्हा रघुनाथरावांना कंपनीच्या बोर्डाचे लोकल मेंबर म्हणून नेमलं तेव्हा सुरुवातीला सगळं सुरळीत चालू होतं. नंतर रघुनाथराव माझ्याकडे ही स्कीम घेऊन आले. त्यांनी सांगितलं मला की कंपनीच्या त्या सिरियल नंबरमध्ये घोळ करायचे आणि वरती येणारे डबे परस्पर बाहेर विकायचे. ट्रान्सपोर्ट कंपनी रघुनाथरावांची असल्यामुळे एक्झिट चलनमध्ये घोळ करणं सहज शक्य होतं. मी विरोध केला सुरुवातीला, पण नंतर पैशाच्या मोहाला बळी पडलो मी. सुरुवातीला हे सगळं कमी प्रमाणात चालू होतं तोपर्यंत ठीक होतं. पण गेल्या काही महिन्यांपासून रघुनाथरावांची हाव आणखीन वाढायला लागली होती. ते आणखीन धोकादायक स्कीम्स माझ्याकडे घेऊन यायला लागले. तुषारसाहेब, इकडे आमच्या ह्या किनारपट्टीवरती अनेक बेकायदेशीर वस्तू उतरवल्या जातात. रघुनाथरावांनी माझ्याकडे तगादा लावला की त्या वस्तू आपल्या कंपनीच्या मालाबरोबर बाहेर काढायच्या आणि आमच्या कंपनीच्या गुडविलमुळे ते सहज शक्य होतं. पण या बेकायदेशीर भांडगडीला मात्र माझा सक्त विरोध होता. म्हणून मग त्यांनी मला त्यांच्या मार्गातून बाजूला करायचा प्रयत्न सुरू केला. आधी मला धमक्या दिल्या, भाऊजींच्या मनात प्रॉडक्शनच्या बाबतीत संशय निर्माण केले, तुम्हाला इकडे चौकशीसाठी बोलवलं, डिस्पॅचच्या फाईल्स चेक करायला लावल्या, जेणेकरून मी गुन्हेगार ठरून त्यांच्या मार्गातून. तुषार साहेब, जे काही आहे ते सगळं खरं आणि प्रामाणिकपणे मी तुमच्याकडे सांगितलेलं आहे. आता माझं जे काही करायचं ते सगळं तुमच्या हातात आहे. पण एक सांगतो, ह्या रघुनाथरावांच्यामुळे कंपनी आणि भाऊजी खूप मोठ्या अडचणीत आले असते. ते मात्र मी होऊन दिलेलं नाही. तिला जर बोलतं करायचं असेल, यातून बरं करायचं असेल, तर आपल्याला हिप्नोसिस करावं लागेल. तू तिचा बीपी चेक करून घे, मी वैभवीशी बोलून ठेवतो. ठीक आहे. छाया, तुला खेळायला आवडतं? खेळतेस ना तू? वैभवी, मी माझं सेशन सुरू करतोय. माझं सेशन संपेपर्यंत मला कोणीही डिस्टर्ब करायचं नाही. ओके, इकडे ना, मजा बघ. तुझा हात दे बरं इकडे. आपल्याला बरं व्हायचंय ना, आणि आम्ही आहोत ना मदतीला. तुला कोकणात जायचंय ना, जानवी ताईला तुला भेटायला जायचंय ना. शांत हो सर, आपण बसू तिकडे, कोणी काय करत नाही तुला. सर ये शाणी म्हणत सर, ये शांतपणे बस. आपण फक्त गप्पा मारायच्या, काही करायचं नाही दुसरं. ये बस बस. बरं, व्हेरी गुड. बस शांत पडलीस. हा, जान्हवी तर इकडे जायचंय ना, कोकणात जायचंय की नाही. मग ए आपण एक काम करूया, एक फोटो काढूया छानसा. ही ज्योतिताई आहे ना, फोटो खूप छान काढ. पण फोटोमध्ये आपला चेहरा हसरा हवा,
अरे जान्हवी तिकडे आपण फोटो पाठवणार, तो हसरा नको का चेहरा? शाळे मुलगे बघा आता मी काय म्हणतो, आता मी सांगतो तसं करायचं. ओके, सगळ्यात आधी नीट बसायचं. गुड, व्हेरी गुड. तुझा हात बघू जरा, मग हा हात असंच ठेवायचा बरं का. आपण इन्स्टिट्यूट मधून इथे आलो होतो तेव्हा एक ते जिना होता, आठवत आहे? तसाच एक जिना इथे, त्या जिन्याला आठ पायऱ्या आणि एक दरवाजा आहे. आता आपण काय करायचं मी तुला सांगतो. आपण हळूहळू एक एक पायरी उतरून खाली यायचं, हळूच दरवाजा उघडायचा. तू दरवाजा उघडलास ना की तुला डोळ्यासमोर एक सुंदर अशी आठवण येईल, मग करायची सुरू. आता आपण पहिल्या पायरीवरती होतो, आता दुसऱ्या पायरी, तिसऱ्या पायरी, चौथ्या पायरी, पाचव्या, सहाव्या, सातव्या आणि आठव्या पायरी. डॉक्टर राजगुरूज क्लिनिक. हॅलो, मी तुषार खोत बोलतोय. मला जरा डॉक्टरांशी बोलायचं होतं, त्यांचं सेल ऑफ आहे. हा, ते आता सेशन मध्येच आहेत, त्यांना आता मी डिस्टर्ब करू शकत नाही. त्यांचा मोबाईल आणि आता बंद असणार. नाही, बरोबर आहे. मला जरा छाया बद्दल त्यांना विचारायचं होतं. हो, ते त्यांच्याच बरोबर आहेत. इट विल टेक सम टाइम, प्लीज कॉल लेटर. ओके, थँक्स, थँक्यू. आता मला असं सांग, तू तुला काय दिसतंय, कुठे आहेस? समुद्र. मी आहे तरी समुद्रावरच. मला समुद्रात खेळायला खूप आवडत. आज ताई खूप खुश होती, तिला कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाली होती ना, ती मला शहरात नेणार होती. बर, मला एक सांग, हे सगळं तुम्हाला सांगतेस ना, ते साधारण किती वर्ष झाली त्याला? खूप, तीन. आता आपण तुमच्या घराबद्दल, कोकणातल्या घराबद्दल. तुमचं घर खूप मोठं आहे, पुढे ना तुळशी वृंदावन आहे. मी रोज फुलवून देवाची पूजा करते. आणि विठू आहे ना, विठू आमचा बैल, त्याला मी रोज चारा घालते. अमराई, काजू, काजूची झाडं, फुलं पण येतात खूप. मी आणि ताईंनी खूप कैरा पाडल्या होत्या, डाग पडतात ना ड्रेसला खूप. मी हट्ट केला, मग ताई म्हणाली कैरा पाडायला. छाया, आपण असं करूयात, आपण थोडस अलीकडे येऊया. मला सांग, तू शहरात आलीस तो दिवस तुला आठवतो? शहरात मी चालत होते. मी एकटी चालत होते. तिकडे खूप झाड अशी माझ्या अंगावर यायला लागली. तिकडे खूप घंटांचा आवाज येत होता. मग आरती मोठ्या मोठ्यांदा ऐकू येत होती. खूप पक्षी ओरडत होत. खाली जमिनी त्याची पाऊल माझी दिशेने वाढली. पावांचं आवाज येतो मला ऐकू येते.
आपण दुसरं विषय शांत हो, एकदम शांत हो, एकदम. बर आता मला असं सांग, त्या दिवशी सकाळी काय झालं? त्याची खूप घाई चालली होती, मग दुपारी काम संपली, जेवण करून ती गेली. मला घरी काही काम नव्हतं. तेवढ्यात नामदेव आला. छाया काय काय झालं? अभिजित दादांनी संध्याकाळी 7 ऐवजी 5:30 बोलवलंय. त्यांनी स्वतःहून मला भेटायला बोलवलं. अभिजित मला भेटणार. मी माझा नवीन ड्रेस घातला. हर्षद पाहिलं आणि घाईनी बाहेर निघाले. आणि खिडकीला आलाच विसरले. अभिजित कोण? आवडतो मला अभिजित. मित्र आहे माझा. मला खूप आवडतो. त्याला पण मी आवडते. पण ताईला आवडत नाही मी त्याला भेटलेलं. तू त्याला भेटायचं नाहीस. अगं पण ताई, तू त्याला भेटणार नाहीस. खूप खूप लहान आहेस ग तू अजून. तू भेट तरी की त्याला एकदा. मी त्याला भेटणार नाही. आणि तुम्ही दोघं रोज त्या कड्यावर भेटा हे अख्ख्या अख्ख्या गावाला कळलंय. छाया, मी तुझ्या चांगल्यासाठी सांगते ग. तू त्याला भेटायचं नाहीस. अगं पण मग मी नाही म्हणजे नाही. एकदा त्याने पण मला असंच समजावून सांगायचा प्रयत्न केला. कळेल तुला, मलाही आधी कळालं नव्हतं. मी बोललोय ग जान्हवीशी, तिला काळजी वाटणं स्वाभाविक. हे बघ, आपण भाई करायला नको. आणि काही दिवसांनी तुझे निर्णय तुझे तू घेऊ शकशीलच ना. आणि शिवाय मी आहे कायमचा तुझ्याजवळ. फक्त आता मला तुला अडकून नाही ठेवायचं. कारण जर मी छाया, मी आहे कायम तुझ्याजवळ. पण आज मला त्याने बोलवलंय अभिजितनी. मी त्याला भेटायला जाणार आहे. इतके दिवस का नाही आलास? त्या दिवशी असं का म्हणालास? त्याला सगळं विचारायचं आहे ना. आज हवा खूप छान आहे. मी अभिजितला भेटणार. आज तो उशिरालाच रे, त्याच्यावर चिडायचं नाही. मला सवय झाली ना आता त्याच्या उशिरा येण्याची. छाया, तू आला. हॅलो, मी तुषार बोलतोय. मला डॉक्टरांशी बोलायचं होतं. नाही, त्यांचं सेशन संपलं नाही अजून. तुम्ही थोड्या वेळाने फोन करा.
मॅडम मगाशी तुम्ही हेच सांगत होतात, काय झालंय का इतका का वेळ लागतोय? छाया बरी आहे ना? इज देयर एनीथिंग सिरियस? हे बघा, त्यांचं डीप ट्रान्स सेशन चालू आहे. डीप ट्रान्स? इट्स लाईक हिप्नोसिस सर, डोंट वरी, इट विल टेक सम टाइम. ठीक आहे, मी परत फोन करतो. थँक्यू. माझ्या जवळ येतोय. अजिबात घाबरत नाही, शांत, एकदम शांत. हे उषा, आता आपल्याला परत जायचं आहे. मला आणखीन काहीतरी दिसतंय. हो, दिसू दे. तुला हे बघ, तुला दरवाजा दिसतोय. त्या दरवाज्यातून तुला आता ह्या बाजूला यायचंय, कळलं? आणि एक लक्षात ठेव, या दरवाज्यातून तू ह्या बाजूला आलीस आणि पहिल्या पायरीपर्यंत पोहोचलीस की या खोलीमध्ये आत्ता काय घडलं हे तुला काहीही आठवणार नाही. तुला दरवाजा दिसतोय. दरवाजा दिसतोय. आता दरवाजाच्या ह्या बाजूला दरवाजा ओढून घे. आता तू आठव्या पायरीवर आहेस, सातव्या पायरीवर आहेस, सहाव्या पायरीवर, पाचव्या, चौथ्या, तिसऱ्या, दुसऱ्या आणि पहिल्या पायरीवर. माय गॉड, बलात्कार म्हणजे एका माणसाने दुसऱ्या माणसावर केलेलं सगळ्यात क्रूर कृत्य. 19-20 वर्षाच्या मुलीवर तू बलात्कार म्हणजे. आय हॅव सीन दिस सो मेनी टाइम्स तुषार, पण तू परमिशन दिलीस म्हणून हे हिप्नोसिस आपल्याला करता. पण आता ती कशी आहे डॉक्टर? ती बरी होईल ना? हो, निश्चित बरी होऊ शकते ती. फक्त त्याला प्रोलॉंग ट्रीटमेंटची गरज आहे. 5-7 महिने लागू शकतात, पण ती कम्प्लीट बरी होऊ शकते. तुषार, मला एवढंच वाटतं की हे कृत्य ज्या माणसाने केलंय त्याला शिक्षाही व्हायलाच पाहिजे. नाही, त्याची चिंता करू नका डॉक्टर. ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी अभिजित कड्यावरून पडून मारला. अभिजित? त्याचा काय संबंध आहे याच्याशी? तिने तर रघुनाथरावांचं नाव घेतलं होतं. काय? हिप्नोसिस मध्ये कोणी खोटं बोलत नाही डॉक्टर. तुम्ही काय सांगताय? तिने रघुनाथरावांच नाव घेतलं. गॉड, थँक्यू डॉक्टर. काका म्हणायचो आम्ही त्याला. गावातला इतका प्रतिष्ठित माणूस, त्याने असं करावं?
आणि मी मी मात्र अभिजीतवर संशय घेतात. छाया रघुनाथ रावाच्या मुलांच्या वयाची होती. त्या रघुनाथ रावाने माझ्या छाया चला आपण जाऊया. कुठे? पोलीस स्टेशनला. जान्हवी, मी या गोष्टीवरती बराच विचार केला. पोलिसांकडे जाणं आपल्याला शक्य नाही. का? आपण जर पोलिसांकडे गेलो तर त्यांना आपल्याला छायाबद्दल सांगावं लागेल. ते लगेच छायाला ताब्यात घेतील. छाया सध्या मानसिक रुग्ण आहे. तिचा जबाब ग्राह्य धरणार नाहीत ते. आणि बलात्काराबद्दल म्हणशील तर 2 महिन्यानंतर तो मेडिकली सिद्ध होणं शक्य नाही. मग त्याला असं सोडून द्यायचं? आपण काय करू शकतो? एवढं सगळं करून तो मात्र उजळ माथ्याने फिरत राहणार. हो, दुर्दैवाने हे खरं आहे. मी पोलिसांकडे जाणार. जान्हवी, तू परिस्थितीचा नीट विचार कर. छायावर अभिजीतच्या खुनाचा संशय आहे. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं तर तिला आयुष्यभर त्रास होत राहील. रघुनाथला शिक्षा करण्याच्या नादात आपण तिला आयुष्यभर त्रास देत राहायचंय का? नाही, पण तो इलाज नाही आहे जान्हवी. ठरवलं की सगळं काही करता येतं तुषार साहेब. आणि आता तर बघा ना, चौधरी पण सापडला. हो, चौधरी सापडला. त्यानं सगळं कबूल पण केलं. सगळं कबूल केलं त्याने? हो, सगळं सांगितलं. काय सांगितलं? स्वतःबद्दल, तुमच्याबद्दल. माझ्याबद्दल? माझ्याबद्दल काय सांगितलं? हेच की फॅक्टरीच्या घोळाशी तुमचा कसा संबंध आहे. इथे किनाऱ्यावर जो बेकायदेशीर माल उतरवला जातो तो फॅक्टरीचं नाव आणि फॅक्टरीचा माल वापरून तुम्ही शहरापर्यंत कसा पोहोचवणार होतात सगळं सांगितलं. असं झालं नाही अहो, पण म्हणजे मी हे पहा, तुम्ही काहीतरी बोलून कारण शोधायचा प्रयत्न करू नका. सगळं कबूल करून टाका. मी सगळं कबूल केलं. काय करणार आहात तुम्ही? मी काही नाही करणार. जे करायचं ते आता चव्हाण साहेब करतील. फाईल्स तुम्ही पुरावा म्हणून त्यांच्याकडे पाठवणार. आता तुमच्या शब्दाविरुद्ध माझा शब्द. काय तुषार साहेब, तुम्ही खूप शिकलेले आहात, खूप देश पाहिलेले आहेत. आम्ही इथले, तुम्हाला काय वाटलं तुम्ही त्या फाईल्स पुरावा म्हणून चव्हाण साहेबांकडे पाठवणार, मला शिक्षा होणार? अहो, पण त्यात माझं नाव नाही आहे हो कुठे. अली का पंचायत? आणि ते पुरावे तुम्ही पोलिसांकडे पाठवले तरी पोलीस चौधरीला पकडणार. त्याच्या साक्षीपेक्षा मी कधीही महत्वाचा आहे हो आमच्या इथल्या पोलिसांना. बोला, आता काय करणार? रघुनाथराव, तुम्ही आतापर्यंत जे काही बोललात तुम्हाला काय वाटतं ते मला ठाऊक नाही. तुमची पोच कुठपर्यंत आहे ते मला माहिती नाही. सगळं माहिती आहे रघुनाथराव. तुम्हाला ही जागा आठवते? ही जागा छाया सापडली आहे रघुनाथराव.
आम्हाला छाया सापडली आहे. मला मला माफ करा, मला माफ करा तुषार साहेब, मला माफ करा. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, माझा तसा हेतू नव्हता. ती वेळच खराब होती हो, काय करू मी, ती वेळ खराब होती. म्हणजे मला माफ करा. ती कुठे असेल, काय करत असेल बिचारी, तिने खाल्लं असेल का काही? मला काका म्हणायची, काका. तिला तिला गावात परत येऊ द्या, मी स्वतः तिची काळजी घेईन. हो, बरी असेल ना? असेल ना बरी? नाही आहे बरी. ती परिणाम झाला तिच्या डोक्यावर. थांबव, परिणाम झाला डोक्यावर. माझ्याकडून मी बलात्कार केला म्हणजे झाला. कसं सांगू तुम्हाला, ती राजी नव्हती होत हो. इतकी सुंदर दिसत होती, ती राजी नव्हती होत हो. मी केला आणि आता तो काय काय होणार, काय नाही होणार. कारण तिच्या डोक्यावर परिणाम झाला आणि बलात्कार हा इतक्या दिवसांनी कोर्टामध्ये सिद्ध नाही होऊ शकत. आणि कोर्ट तिची तिची साक्ष, तिच्या डोक्यावर परिणाम झालाय, ग्राह्य नाही धरणार. होता एक पुरावा, होता होता तो तिचा अभिजीत. त्यांनी मला बघितलं ना, मला आणि छायाला इथे, तो इथे आला होता. आला हो एकदम माझ्या अंगावर. नाही, मी पण मी नाही सोडला त्याला, मी इथून